महादेव कोळी समाजाचे विविध मागणीसाठी आज नळगंगा धरणावरती जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी महादेव कोळी समाजातील असलेले अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. महादेव कोळी समाजाला जात प्रमाणपत्र हे अनुसूचित जाती जमातीमधून द्या या मागणीसाठी आज महादेव कोळी समाजाच्या वतीने नळगंगा धरण येथे जलसमाधी आंदोलन करण्यात आले. त्यासाठी पोलीस प्रशासन तसेच महसूल विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. जवळपास 3-4 घंटे आंदोलन चालले असून या ठिकाणी नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत धरणाच्या भिंतीवरून पाण्यात उड्या घेतल्या. त्यामुळे प्रशासनाची एकच खळबळ उडाली होती. यासाठी प्रशासनाकडून NDRFची टीम सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आली होती. त्यामुळे प्रशासनाचा या ठिकाणी एकच गोंधळ उडाला होता. प्रशासन आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये चर्चा झाली असून लवकर त्यांना ST प्रभागातून प्रमाणपत्र देणार असून न दिल्यास पुन्हा आंदोलन करणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. गेल्या अनेक दिवसापासून प्रांत अधिकारी मलकापूर यांच्या दालनामध्ये आदिवासी महादेव कोळी जमातीच्या वतीने अन्नत्याग उपोषण झाले. साखळी उपोषण चालू आहे. आमची प्रमुख मागणी, आम्हाला आरक्षण नको, फक्त आम्हाला आमच्या हक्काचं जात प्रमाणपत्र द्यावं. घटनेमध्ये कलम 342 नुसार आम्हाला आरक्षित आहे, मात्र प्रांत अधिकारी हे वेळोवेळी आमची दिशाभूल करून वेळोवेळी म्हणजे आमच्या बाजूचा निर्णय न घेता आमची फक्त दिशाभूल करता, मिटिंगा लावता, मात्र त्या मिटिंगामधून तोडं काही निघाला नाही आजपर्यंत. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता आणि जलसमाधी आमच्या या ठिकाणी करण्यात आली आणि येणारा जो समोरचं आंदोलन आहे हे अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन आमचं आहे. जर प्रांत अधिकाऱ्यांना 8 तारखेपर्यंत 7 तारखेपर्यंत जर निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या 8 तारखेमध्ये आम्ही सर्व समाज बांधव उपोषणकर्त्यांना घेऊन प्रांत अधिकाऱ्यांचा जो निवासस्थान आहे, शासकीय निवासस्थान, हा आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी गंगाधर तायडे बुलढाणा कोळी महादेव जमातीच्या वतीने या ठिकाणून देत आहे. आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीचे 13-8-2024 पासून जे मलकापूर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर जे उपोषण चालू आहे, या कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे या करता हे आंदोलन आम्ही इथं तयार केलं होतं. काय मागण्या पूर्ण झाल्या का? अजून आमची या 52-53 दिवसात एकही मागणी SDO ने पूर्ण केलेली नाही. कमीत कमी 8 ते 9 बैठका घेतल्या पण कोणताही पॉझिटिव्ह अहवाल आम्हाला दिलेला नाही. आज नेमका काय प्रोग्राम होता तुम्ही इथे नळगंगा धरणावर काय करू राहिले? आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सरसकट देण्यात यावे याकरता जलसमाधीचं आंदोलन आम्ही इथं छेडलेलं होतो. प्रशासकीय अधिकारी कोणाशी बोलणे झाले तुमचे? आमचे आता फक्त माननीय तहसीलदार साहेब हेमंतदादा पाटील यांच्याशीच बोलणं झालं आणि पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी ही बैठक घडवून आणली. काय तोडगा निघाला त्याच्या? त्याच्यातून शून्य असा काहीच आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला नाही. ते उडवाउडवीचे उत्तरं देण्याचा प्रकार चालू आहे की SDO हे पुण्याला मिटिंगला गेले वगैरे वगैरे. त्यांना पूर्ण कल्पना असताना सुद्धा मलकापूरचे SDO संतोष शिंदे हे जाणीवपूर्वक आमच्यावर अन्याय करत आहे असा आमचा आरोप आहे. काय आंदोलन तुमचं स्थगित झालं का? अजून स्थगित झालेलं नाही, कारण हे आंदोलन जे सुरू झालेलं आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही इथे चालूच ठेवणार आहे. बरं, मला सांगा तुमची आणि SDO शिंदे यांची काय जातीय दुश्मनी आहे का? ते तुमचं नाकारायचं कारण काय त्यांच्या मागे? ते नाही सांगू शकत साहेब मी, पण एक गोष्ट लक्षात आलेली आहे की संपूर्ण 101% राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली मलकापूरचे SDO काम करत आहे. कोणाचा राजकीय दबाव आहे? सत्ताधारी पक्षाचा, दुसरा कोणता? आता तुम्ही याच्या पुढे काय तुमची भूमिका काय राहील? आता सध्या काय कराल? आता ती भूमिका तुम्हाला पुढची भूमिका गंगाधर तायडे सांगतील. गेल्या